त्याला हे पहिल्यांदा लक्षात आलेलं असतं की मी नोकरी करता करता सुद्धा बऱ्याचशा गोष्टी करू शकतोय. आपण जेव्हा एक चांगलं काम करतो, जेव्हा चांगली गोष्ट मांडतो ना, आणि त्यांचे जेव्हा या प्रश्नांची उत्तर देतो, तो लोक करतात. ऍक्च्युली गडगंज पगार असलेले सुद्धा आपल्या टीम मध्ये काम करतायत. त्याचे रिझन्स वेगळे असतील. एक तर पहिली गोष्ट, कॉन्सेप्ट वरती प्रेम आलं असेल. नमस्कार, मी किशोर. आपण तर एकमेकांना ओळखतोच. आजच्या या इंडस टॉक शो मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. चला तर मित्रांनो, मग आजच्या टॉक शो मधील तुमच्या मनातल्या प्रश्नांना सुरुवात करूया. प्रशांत, तुझ्या टीम मध्ये बरीच लोक अशी असतील की जे जॉब करतात, पण तरी देखील ती लोक इंडस अपॉर्च्युनिटी मध्ये काम करतात, तर नक्की तुला काय वाटतं, काय रिझन असेल? किशोर, पाहायला गेलं तर आज ज्या वेळेला आपण नोकरी करणाऱ्या व्यक्तीला ही अपॉर्च्युनिटी सांगतो, तर बऱ्याच वेळेला असं जाणवतं की त्याला हे पहिल्यांदा लक्षात आलेलं असतं की मी नोकरी करता करता सुद्धा बऱ्याचशा गोष्टी करू शकतोय. ओके, ज्या वेळेला आम्ही हा कॉन्सेप्ट लोकांपर्यंत घेऊन जातो, सो त्यांच्यासमोर ज्यावेळेला आपण एक थॉट मांडतो की तुम्ही आज नोकरी करताय आणि नोकरीमधलं उत्पन्न ज्याच्यामध्ये तुम्ही समाधानी आहात, पण ह्या समाधानाव्यतिरिक्त सुद्धा आयुष्य जगण्याच्या बऱ्याच संधी आहेत, ज्या वेळेला त्यांना ही गरज लक्षात येते त्यावेळेला ही लोक आपल्या ह्या अपॉर्च्युनिटीकडे टर्न होतात. अगदी बरोबर आहे प्रशांत, कारण माझ्या टीममध्ये अशाच प्रकारे माइंडसेटने लोक जॉईन होतात. पण तुला काय वाटतं, अजून काही रिझन असतील? खूप काही रिझन आहेत, आणि अशी रिझन सांगायची झाली तर खूप निघू शकतात, पण मला नक्की आवर्जून सांगायला आवडेल. माझ्याकडे एक डॉक्टर व्यक्ती इंडसबरोबर काम करते. सो त्या व्यक्तीचा इंडसमध्ये काम करण्याचा उद्देश काय असू शकतो, तर ती जनरल प्रॅक्टिशनर आहे, आणि ज्या वेळेला इंडस कॉन्सेप्ट त्यांच्यापर्यंत गेला, त्यांच्या मुलांना त्यांना मेडिकलमध्ये ॲडमिशन द्यायचं आहे, MBBS MD अशी पुढची त्यांची वाटचाल असणार आहे. सो त्यासाठी लागणारा जो पैसा आहे ना, तो त्यांच्या प्रॅक्टिसमधून ते नाही उभा करू शकत आहेत. सो हे एक त्यांचं ड्रीम आहे, ज्याच्यामुळे ते इंडस अपॉर्च्युनिटीकडे एक पैसे कमवण्याचं साधन म्हणून नक्की बघतायत. काही नोकरदार वर्ग आहे ज्याच्यामध्ये नोकरीतून येणाऱ्या पगारामध्ये त्यांचं घर चाललंय, मुलांचं शिक्षण होत आहे, पण आलेल्या पगारामधून स्वप्न पूर्ण नाही होत आहेत. ज्यावेळेला इंडस अपॉर्च्युनिटी आम्ही त्यांच्यापर्यंत मांडतो, नॅशनल इंटरनॅशनल कॉन्फरन्स मांडतो, त्यावेळेला त्यांना एक गोष्ट नक्की क्लिक झाली की इंडस बरोबर मी काम केल्यानंतर मला पंचतारांकित हॉटेलला जाता येईल ट्रेनिंगसाठी, आणि भारताच्या बाहेर सुद्धा जाण्याची मला संधी आहे. बरीचशी मंडळी आहेत आज कॉलेज स्टुडंट माझ्याबरोबर काम करतात, ज्यांची स्वप्न आहेत, छोटी छोटी स्वप्न असतात. म्हणजे मी आज नॉर्मल मोबाईल वापरतोय तर मी आयफोन घेऊ शकतो का? आपण आयफोन घेण्यासाठी एकतर माझी आत्ता ती परिस्थिती नाही आहे, आणि मी नोकरी केल्यानंतर मी ती घेणार आहे, पण मी इंडस करता करता मी ते घेऊ शकतो का? बरोबर. मी माझी गाडी चेंज करू शकतो का? मित्रांनो, खूप छोटी छोटी स्वप्न घेऊन आज ही मंडळी इंडस बरोबर काम करतायत. सो अशी बरीच स्वप्न आहेत की ज्याच्यामुळे लोक ह्या इंडस अपॉर्च्युनिटीला आत्मसात करून इंडसच्या प्रवासामध्ये वाटचाल करतायत. नक्कीच प्रशांत, अगदी बरोबर. PK, पुढचा प्रश्न. आज बरीच मंडळी अशी आहेत की जी जॉब करतात, इतर व्यवसाय करतात, आणि तरी देखील ती मंडळी इंडस अपॉर्च्युनिटीला जॉईन होतात, तर तुला काय वाटतं की ती का जॉईन होत असतील? मी तुला हो का किशोर, की माझ्याकडे वेगवेगळ्या कॅटेगरीतली लोक आहेत. म्हणजे मी यंगस्टर पण बोलेल, मिड एज बद्दल बोलेल, आणि एजड पण आहेत. म्हणजे याच्यातून तुला सांगेन की आता तू बोललास की खूप चांगले बॅकग्राऊंडचे पण लोक आहेत. म्हणजे माझ्याकडे एक व्यक्ती आहे जो लाख रुपये पण कमवतो, पण तो पण इंडस बरोबर आहे, कारण की मी जेव्हा त्याच्याबरोबर इंटरॅक्शन केलं, त्याला कुठे ते एक वेगळा एक्सपोजर मिळताना दिसतोय, त्याला एक स्वतःची आयडेंटिटी क्रिएट करताना मिळतोय. मी जेव्हा त्यांच्याशी बोलतो की पैसे आमच्यासाठी इम्पॉर्टंट नाहीत, पण जे मला इथे जो रिस्पेक्ट मिळतो किंवा जो मला इथे वाव दिला, तो मला जो डायस मिळतो, जो मला नाही मिळत आहे, ह्यासाठी पण लोक जॉईन होतात. दुसरं सांगेन की मी मुंबईत राहतो, आणि मुंबईमध्ये मी बघितलं ना, तर मुंबई ही मायानगरी आहे. मुंबईमध्ये लोक पैसे कमवायला येतात, आणि जेव्हा पैसे कमवायला येतात त्यांना काही एक्स्ट्रा करायचं असतं, पण खरंच सांगू का, मार्केट एवढं खराब करून ठेवलेलं लोकांनी, म्हणून लोकांचे खूप प्रश्न आहेत. पण आपण जेव्हा एक चांगलं काम करतो, जेव्हा चांगली गोष्ट मांडतो ना, आणि त्यांचे जेव्हा या प्रश्नांची उत्तर येतो, तो लोक करतात. म्हणजे लोक का करतात माहिती का किशोर, एक्स्ट्रा इन्कम हा त्यांना अट्रॅक्टिंगचा पॉईंट आहे. म्हणजे खूप अट्रॅक्ट होतो की मला एक्स्ट्रा इन्कम का हवं आहे, मला सांगायची गरज आहे, त्यांच्याकडे ऑलरेडी प्लॅन आहे, मला फक्त त्याच्यासमोर प्लॅन शो करायचं. दुसरी गोष्ट सांगेन की लोकांना लोकांची स्वप्न पूर्ण करायचे. म्हणजे मी सांगू का, मी जेव्हा एवढी वर्ष काम करतो, तर मी समोरच्याला विचारलं सर की बाबा रे तुझं स्वप्न काय आहे मुंबईत आल्यानंतर, तर पहिलं स्वप्न की घर घ्यायचं. नक्कीच. म्हणजे घर घ्यायचं, पण तो घर का नाही घेऊ शकत आहे माहिती आहे किशोर, त्याला त्याचा EMI खूप कॉम्प्लेक्स आहे की मी तो EMI कुठून भरेल. आणि मी जेव्हा प्लॅन दाखवतो, आपली बिझनेस अपॉर्च्युनिटी एवढी सुंदर बनवलेली आहे आजकाल, त्याच्यामध्ये एवढे फास्ट ट्रॅक आणि एवढे पैशाचे मार्ग, म्हणजे तू आणि मी आज गेली 18 वर्ष काम करतोय, पण अगोदर मिळणारा बिझनेस मधला पैसा आणि आज पैसा, नक्कीच, म्हणजे
किती पटीने आज ऑर्गनायझेशनने विचार केलाय, म्हणजे त्याच्यातून लोक आज का केलं पाहिजे तू आम्हाला प्रश्न विचारूच नको. लोकांनी इंडशिवाय दुसरा पर्यायच नाहीये. म्हणजे मी इंडसाईडला सांगू इच्छितो की आपल्याकडे आताची बिझनेस ऑपॉर्च्युनिटी बनवलेली आहे, याशिवाय जॉब करता करता एक्स्ट्रा इन्कमसाठी दुसरा कुठला ऑप्शनच नाहीये. नक्कीच नक्कीच, म्हणजे मी तर नक्की सांगेल इंडच्या मार्फत आपले बराच कॉन्फरन्स होतात. अशीच एक डोमेस्टिक कॉन्फरन्स आय थिंक गोव्याला होती आणि त्या ठिकाणी एक स्पीकर होते, मला त्यांचं नाव आठवत नाहीये, परंतु त्यांनी आम्हा सर्व इंडसाईटला आपल्याला एक प्रश्न विचारला, तुम्हाला श्रीमंत व्हायला आवडेल का समृद्ध व्हायला आवडेल. आणि बऱ्याच लोकांनी साहजिक हातवरती केला श्रीमंत व्हायला आवडेल. आणि नंतर त्यांनी एक्सप्लेनेशन दिलं श्रीमंत आणि समृद्ध म्हणजे काय. कारण त्यांनी सांगितलं की श्रीमंत हा व्यक्ती फक्त पैशाने श्रीमंत असतो, पण जो व्यक्ती समृद्ध असतो त्या व्यक्तीकडे सुख शांती समाधान आनंद पैसा आणि आरोग्य हे सगळं असतं. आणि तुमचा इंडा जे आहे म्हटला, कारण तो व्यक्ती बाहेरचा वक्ता होता, तुमचा इंडा जे आहे ते लोकांना समृद्ध करतंय. म्हणून मला पैकी वाटतंय की लोक खूप छान समृद्ध होण्यासाठी नक्कीच इंडस करू शकतात. खूप छान प्रकाश, पुढचा प्रश्न असा आहे की आज आपल्याकडे बरीच मंडळी जॉब करतात, त्यांचा काही व्यवसाय करतात आणि तरी सुद्धा ते इंडस अपॉर्च्युनिटीला जॉईन होतात, तर तुला काय वाटतं की ती लोक काय जॉईन होत असतील? किशोर, मला असं वाटतं की याच्यात दोन तीन कॅटेगरीचे लोक फॉलो होऊ शकतात. कारण आत्तापर्यंतच्या एवढ्या मोठ्या नेटवर्कमध्ये मला दोन तीन कॅटेगरी तरी कराव्या वाटतात त्याच्यामध्ये. असं नाही आहे की त्या लोकांचा पगार कमी आहे किंवा असं त्यांच्याकडे काही नाहीच आहे म्हणून त्यांना हे करावं वाटतं, असं नाही आहे. ॲक्च्युली गडगंज पगार असलेले सुद्धा आपल्या टीममध्ये काम करतायत. त्याचे रिझन्स वेगळे असतील. एकतर पहिली गोष्ट कॉन्सेप्टवरती प्रेम आलं असेल, आपल्या इंडसचं जे काय एन्व्हायरमेंट आहे, ॲटमॉस्फिअर असतं, बरोबर ना, जे ऑलवेज पॉझिटिव्ह असतं आणि आपण ते ठेवतो किंवा ते ऑटोमॅटिकली होतं, हे त्यांना आवडत असेल. कारण त्याच्या जॉबमध्ये विचार केला जातो तेच बॉस, त्याच कटकटी, तेच पॉलिटिक्स, हे सगळं असतं. त्याच्यापासून त्यांना कुठेतरी दूर राहून एक पॉझिटिव्ह एन्व्हायरमेंटमध्ये राहण्याची एक सवय त्यांना लागते इथे, म्हणून त्यांना ती एक आवड असते. आणि ॲडिशनल पैसे त्याच्यासोबत मिळणार आहेत ना, मग का नको हे करायला. शिवाय एक खूप चांगलं काम करून त्यांना ते ॲडिशनल पैसे मिळणार आहेत, नंबर वन. दुसरी कॅटेगरी जर सांगायची झाली तर मला असं वाटतं ते असे लोक आहेत की ज्यांना इंडसमध्ये आउट ऑफ इंडियाचं एक्सपोजर मिळतं, अजून वेगवेगळ्या 5-star हॉटेल्समध्ये जे काही आपले कॉन्फरन्स असतात ते त्यांना आवडतात. त्याचसोबत इथे आल्याच्या नंतर टोटल ट्रान्सफॉर्मेशन होऊ शकतं त्यांच्या पर्सनॅलिटीचं, हे त्यांना अंडरस्टँड झालेलं आहे. त्याच्यामुळे ते इकडे इंडसमध्ये बिझनेस करतात. पण असेही काही लोक आहेत की जे त्यांच्या जॉबमध्ये जरा पगार पाणी तुटपुंज असतो, भागत नाही, स्कूल फी द्यायची असते, काहीतरी बऱ्याच गोष्टी त्यांच्या बऱ्याच नाना प्रकारच्या अडचणी असतात आणि त्यांना काहीतरी ॲडिशनल इन्कम सोर्सची गरजच असते. आणि तो ॲडिशनल इन्कम सोर्स इंडस देते आणि नुसतंच इंडस ॲडिशनल इन्कम सोर्सवर थांबत नाही, तर त्यांना इथं आल्याच्या नंतर कळायला लागतं की अरे मी फक्त आलो होतो, माझं कुठलं तरी स्कूलची फी जावी, माझ्या फ्लॅटचा EMI जावा, गाडीचं कुठलं तरी EMI जावा, एवढ्याचसाठी आलो होतो. पण इथं आल्यावरती तर कळतं माझ्या स्वप्नांना पण भरारी मिळू शकते. 100%. म्हणजे मी आपल्या इंडसाईटला थोडंसं सांगेल माझ्याबद्दल. जेव्हा 18 वर्षापूर्वी मी आलो होतो आणि मी पण एक जॉब करायचो छोटासा, आणि माझा फक्त विचार काय होता की पगारला पगार मिळाला तरी पुष्कळ झालं. परंतु काय झालं की माझा जेवढा पगार होता त्याच्या दुप्पट इन्कम मला पहिल्या 15 वर्षातच मिळालं. आणि त्याच वेळेला मी माझी विजन कुठंतरी इंडससोबत बिल्ड करू शकलो आणि याच्यामुळं माझी स्वतःची काय मी म्हणलं 1, 2, 3, 4 अगदी 5 4-wheeler मागच्या काही काळात झाल्या. अगदी स्वतःचं घर बांधण्याचं स्वप्नसुद्धा पूर्ण झालं. आणि पाहिलं गेलं प्रकाश, तर आत्तापर्यंत डोमेस्टिक कॉन्फरन्स ज्या इंडस देतात, ज्यात तू आता एक्सपोजर म्हणून त्याचा उल्लेख नक्कीच केला, कारण बरीच मंडळी याच हेतून या ठिकाणी येतात की त्यांचं उत्पन्न खूप चांगलं आहे. अगदी काही लोक तर पॉलिटिकल करिअरमध्ये आहेत, ती सुद्धा आपल्याकडे अट्रॅक्ट होतात की आपलं लाईफस्टाईल, आपलं एक्सपोजर, इथल्या लोकांचं नेचर आणि इथून मेंटली डेव्हलप होण्यासाठी जो काही वाव मिळतोय ह्या सगळ्या गोष्टी त्यांना अट्रॅक्ट करतात. असं काही माझ्याही बाबतीत घडलं की ज्याच्यात मला देशात फिरायची संधी मिळाली, देशाच्या बाहेर फिरायची संधी मिळाली. मला नक्कीच वाटतं की हा एक महत्त्वाचा बेनिफिट इंडच्या माध्यमातून सर्वांना आपण अवेलेबल करून देतोय. खरं आहे.